हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी शिक्षक मित्रांनो. तुम्हा सर्वांचं BS काळे सर या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्टँडर्ड 10th क्लास मॅथ्स पार्ट 1 चॅप्टर नंबर 5 आपण सुरू केलेला आहे. यामधील पहिला पार्ट आपण अभ्यासलेला आहे. या चॅप्टरचं नाव होतं प्रॉबिलिटी, म्हणजेच त्याला मराठीमध्ये आपण संभाव्यता म्हणतो. या चॅप्टरचा जो आपण पहिला भाग पाहिलेला आहे, या पहिल्या भागामध्ये इंट्रोडक्शन ऑफ प्रॉबिलिटी, व्हॉट इज मीन बाय इंट्रोडक्शन, विच आर द एक्झाम्पल्स इन डेली लाईफ्स आपण अभ्यासलेली आहे. संभाव्यता म्हणजे नेमकं काय याचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे. त्यानंतर मागील व्हिडिओमध्ये रँडम एक्सपेरिमेंट, त्यालाच आपण मराठीमध्ये यादृच्छिक प्रयोग म्हणतो. यादृच्छिक प्रयोग म्हणजे नेमकं काय, ते यादृच्छिक प्रयोग याची उदाहरणे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिली होती. आणि अजून एक महत्त्वाचा शब्द आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिला होता, तो म्हणजे आउटकम. व्हॉट इज मीन बाय आउटकम? You know that result of random experiment is called outcome. त्यालाच आपण निष्पत्ती म्हणतो. यादृच्छिक प्रयोगामध्ये आपल्याला मिळणाऱ्या फलिताची निष्पत्ती म्हणजेच आउटकम असतं, लक्षात ठेवा. हा भाग आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या प्रकरणाचा दुसरा भाग पाहणार आहोत. तो पार्ट 2 आहे. माय डिअर स्टुडंट्स, टुडे वी हॅव टू लर्न सेकंड पार्ट ऑफ चॅप्टर नंबर 5 मॅथ्स पार्ट 1, विच नेम इज प्रॉबिलिटी. सबयुनिट इज सॅम्पल स्पेस. विद्यार्थी मित्रांनो, सॅम्पल स्पेस त्याला मराठीमध्ये नमुना अवकाश म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये मी दोन्ही भाषा वापरतो आहे, जेणेकरून इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना पण समजावं, शिवाय मराठी माध्यमच्यासुद्धा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ अभ्यासता यावा, म्हणून मी दोन्ही भाषा वापरतो. विद्यार्थी मित्रांनो, गणित समजणं फार महत्त्वाचं आहे. एकदा गणितीय कन्सेप्ट आपल्याला समजल्या तर उदाहरणं सोडवणे खूप सोपं जातं. चला बघूया. सॅम्पल स्पेस, दिस टर्म इज मोस्ट इम्पॉर्टंट. My dear students, you have to know this chapter is 8 marks to SSC board exam. It is a very easy chapter, but you have to understand concept of these chapters. Which are concept? कोणत्या कन्सेप्ट आहेत? पाठीमागच्या व्हिडिओमध्ये काही कन्सेप्ट पाहिलेत. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण काही कन्सेप्ट पाहणार आहोत. त्यातली महत्त्वाची कन्सेप्ट आहे, संकल्पना सॅम्पल स्पेस. त्यालाच मराठीमध्ये विद्यार्थी मित्रांनो नमुना अवकाश म्हणतात. आता नमुना अवकाश म्हणजे काय, सॅम्पल स्पेस म्हणजे काय, त्याच्या अगोदर आपण काय करूया, डेफिनेशन समजून घेऊया. बघा डेफिनेशन काय आहे. द सेट ऑफ ऑल पॉसिबल आउटकम्स ऑफ रँडम एक्सपेरिमेंट इज कॉल्ड सॅम्पल स्पेस. माय डिअर स्टुडंट्स, you always remember sample space means is nothing but only set. It is a set in which we have to get all possible outcomes of random experiment. Then this set is known as sample space. विद्यार्थी मित्रांनो, नमुना अवकाश म्हणजे असा एक संच आहे की ज्या संचामध्ये दिलेल्या यादृच्छिक प्रयोगाची निष्पत्ती ज्या वेळेस आपण संच स्वरूपात मांडतो त्यालाच आपण सॅम्पल स्पेस म्हणतो, त्यालाच आपण नमुना अवकाश म्हणतो. देअरफॉर यू लिसन केअरफुली. द सेट ऑफ ऑल पॉसिबल आउटकम्स of random experiment is called sample space. This is most important definition. You understand?
This definition is when you have to understand, then you solve the example easily. But first you understand what is the definition of sample space. My dear students, sample space means nothing but only set in which all possible outcomes, when you write in set form, then this set is known as sample space. You remember that. Then, my dear students, each sample space denote by a letter S or omega sign. But we always use sample space with letter only S. विद्यार्थी मित्रांनो, सॅम्पल स्पेस नेहमी आपण यस या अक्षराने दाखवणार आहोत. जसं आपण कोणताही संच ABCD अक्षराने दाखवत होतो कुठलाही कॅपिटल, तसं सॅम्पल स्पेसचं पहिलं अक्षर यस म्हणून नेहमी लक्षात ठेवा. सॅम्पल स्पेस हा नेहमी कॅपिटल यस या अक्षराने दाखवायचा. Therefore, you remember that it is denoted by S or ओमेगा साईन. ओमेगा साईन हे तुम्ही 11वीला वगैरे गेल्यानंतर सुद्धा तुम्ही वापरणार आहात, परंतु आता तूर्त 10वीला माहीत असू द्या, एस किंवा ओमेगा साईननं आपण सॅम्पल स्पेस दाखवू शकतो. देन नेक्स्ट पॉईंट, each element of sample space is called sample point. My dear students, we have to understand next concept, which is sample point. What is the sample point? Each element of sample space is called sample point. म्हणजेच काय मित्रांनो, नमुना अवकाशातील प्रत्येक घटकाला आपण काय म्हणतो? सॅम्पल पॉईंट म्हणतो, नमुना घटक असे म्हणतो. प्रत्येक घटकाला नमुना अवकाशातील सॅम्पल पॉईंट म्हणतो, लक्षात ठेवा. देअरफॉर यू रीड, each element of sample space is called sample point. Then we understand next concept. The number of element in the set S is denoted by number of S, which is n of S. फार महत्त्वाचं आहे विधान विद्यार्थी मित्रांनो. The number of element in the set S is denoted by number of S. याचा अर्थ काय? सॅम्पल स्पेसमध्ये एलिमेंट किती आहेत हे दाखवण्यासाठी नेहमी लक्षात ठेवा, स्मॉल n इंटू ब्रॅकेट S ब्रॅकेट कंप्लीटेड या सिम्बॉलनं आपण दाखवतो. म्हणजेच n of S means how many element in given sample space, which is denote the number. For example, in given sample space 5 elements are, then we write n of S is equal to 5. If given sample space 7 element, then you write n of S is equal to 7. याचाच अर्थ विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या सॅम्पल स्पेसमध्ये किती एलिमेंट आहेत हे जेव्हा आपल्याला दाखवायचं असतं त्यावेळेस नंबर ऑफ एस इज इक्वल टू जेवढे एलिमेंटची संख्या आहे ते एलिमेंट आपण मानतो. मला वाटतं हा मुद्दा कळला असेल. त्यानंतर पुढं जाऊया. इफ n ऑफ S इज फायनाईट म्हणजे शांत. इफ n ऑफ S इज फायनाईट which is called countable, मोजता येतात आपल्याला, then the sample space is said to be finite sample space. विद्यार्थी मित्रांनो, जसं तुम्ही इयत्ता 9वीमध्ये शांत संच आणि अनंत संच ह्या कन्सेप्ट शिकलेला आहात, त्याचाच आधार घेऊन फायनाईट सॅम्पल स्पेस आणि इनफायनाईट सॅम्पल स्पेस तुमच्या लक्षात येईल. फक्त तिथं आपण सेट हा शब्द वापरत होतो, फायनाईट सेट. आता फक्त इथं फायनाईट सॅम्पल स्पेस म्हणायचं.
Finite sample space means it is a sample space in which we have to know all elements are countable. म्हणजे आपल्याला त्याच्यातले एलिमेंट सर्व सांगता येतात, मोजता येतात, त्याचा शेवट आपल्याला सांगता येतो त्या सॅम्पल स्पेसमधला. देअर फॉर दीज ऑल सॅम्पल स्पेस इज कॉल्ड फायनाईट सॅम्पल स्पेस. देन माय डिअर स्टुडंट्स, यू रिमेंबर दॅट in this year we study only finite sample space example. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वीमध्ये आपण फक्त फायनाईट सॅम्पल स्पेसच्या उदाहरणाचाच अभ्यास करणार आहोत. इन्फानाईट सॅम्पल स्पेसचा आपण यावर्षी उदाहरणाचा अभ्यास करणार नाही. हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे आता जे आम्ही यावर्षी एक्झाम्पल पाहणार आहोत ते फक्त फायनाईट सॅम्पल स्पेसमधले, की ज्या स्पेसमधले सर्व घटक आपल्याला माहीत असतात, सांगता येतात, मोजता येतात, शेवट त्या घटकाचा सांगता येतो त्या सॅम्पल स्पेसचा. असा सॅम्पल स्पेस म्हणजेच फायनाईट सॅम्पल स्पेस. मला वाटतं अर्थ विद्यार्थी मित्रांनो लक्षात आला असेल तुमच्या. जसं शांत संचची तुम्ही डेफिनेशन पाहिली, फायनाईट सेटची डेफिनेशन पाहिली, सेम डेफिनेशन आहे तसे फायनाईट सॅम्पल स्पेस. फक्त सेट शब्द काढायचा, सॅम्पल स्पेस फक्त शब्द ठेवायचा, एवढाच फरक आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या कन्सेप्ट फार महत्त्वाच्या आहेत. या आजच्या व्हिडिओमधल्या ह्या महत्त्वाच्या कन्सेप्ट आहेत. कोणत्या? आय अगेन रिपीट. फर्स्ट, यू नो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ सॅम्पल स्पेस, which is in Marathi नमुना अवकाश. The set of all result, possible outcomes of random experiment is called sample space. When you write in set form, then this set is known as sample space. It is denoted by always S or omega sign. Then each element of sample space is called sample point. You remember that. What is the sample point? You use the word in examples when you solve the practice set. Each element of sample space is called sample point. Then number of elements in set, given set, is denoted by n of s. You always remember. If n of s is finite, then you say given sample space is finite sample space. If given number of s is not finite, then you say given sample space is not finite, it is infinite sample space. These are the most important terms, concept to solve the example. Then next we learn which are examples of sample space. You see carefully. First example, you see the picture. My dear students, when we play game to throw the die, then you observe which we have to get result. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सापशिडी खेळता आणि सापशिडीमध्ये एक अशा मी चित्रात दाखवलेलं एक सोंगटी तुम्ही पाहिली असेल. त्या सोंगटीचं जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल 6 पृष्ठे असतात आणि प्रत्येक पृष्ठावर एक टिंब असतो. मला वाटते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी ही कन्सेप्ट सगळी समजावून दिलेली आहे, तरी मी रिपीट करतो. आणि ज्यावेळेस ही डाय म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये फासा म्हणतो, ज्यावेळेस ही फासा टाकतो त्यावेळेस किंवा फेकतो त्यावेळेस वरच्या पृष्ठभागावर आपल्याला रिझल्ट फक्त एकच मिळतो. एक टिंब तर असेल किंवा 2 टिंब तर असतील किंवा 3 टिंब तर असतील किंवा 4 टिंब असतील किंवा 5 टिंब असतील किंवा 6 टिंब असतील. हाऊ मेनी वी हॅव टू गेट पॉसिबिलिटी? टेल मी द आन्सर. सर, वी नो प्रिवियस व्हिडिओ वेन वी थ्रो ए डाय वी हॅव टू गेट 6 possibility. Very nice. Your answer is correct. Very good. We have to get 6 possibility. These all possibilities is called outcomes. And when you write
these all outcome in set form, then we say this is sample space when we throw a die. You know what is the sample space? How to write the sample space? Yes, okay. चला बघूया सॅम्पल स्पेस कसा लिहायचा याचा. When we throw a die, then we get following sample space and number of sample points, which is n of s. विद्यार्थी मित्रांनो, when we throw a die, this is called random experiment. In this random experiment, we have to get 6 possibility, which is called outcomes. Maximum possibility 6, which is called outcomes. And these outcomes, when we write in set form, it is called sample space. You know, you remember that. How to write the sample space? Sample space we have to know. Letter S. S is equal to, in curly bracket, 1, 2, 3, 4, 5, 6, curly bracket completed. कारण तुम्हाला माहीत आहे कुठलाही संच लिहिताना मैरपी कंसातच आपण ते सर्व घटक लिहित असतो. आता काही मुलांच्या लक्षात शंका एक आली असेल, सर तुम्ही 1, 2, 3, 4, 5, 6 असे क्रमाने लिहिलेत. समजा आम्ही सॅम्पल स्पेस कदाचित 6 पहिल्यांदा लिहू शकेल, 5, 4, 3, 2 कसंही लिहू शकतं. कारण तुम्हाला माहीत आहे संचामधील घटकांची अदलाबदल केली ते चालते. याचा अर्थ तुम्हाला आउटकम जे काही थ्रो केल्यानंतर मिळणार आहेत हे जेव्हा तुम्ही कॉमा देऊन मांडता, दिस इज कॉल्ड सॅम्पल स्पेस. किती सिम्पल आहे बघा बरं. देन हाऊ टू राईट द नंबर ऑफ एस? सर, when we count all element in given sample space, then we write the n of s, value of n of s. Therefore you count it 1, 2, 3, 4, 5, 6. Therefore n of s is equal to how many? 6. Very nice. We have to get these two answers. How to write the sample space, then how to write the number of s is equal to 6. Then we study next example. You see carefully. A coin is tossed. A coin is tossed. Write the sample space and find the value of n of s. असा मला 2 मार्काला परीक्षेत डेफिनेटली प्रश्न विचारला जातो. 2 गोष्टी विचारल्या जातात तर 2 मार्क. एकच गोष्ट काढा, नुसतं सॅम्पल स्पेस लिहायला सांगितला 1 मार्क्स. पण डेफिनेटली एक उदाहरण असतंच. कोणत्याही रँडम एक्सपेरिमेंटचं एक एक्झाम्पल तुम्हाला परीक्षेत कंपल्सरी विचारलं जातं. तयारीच करून ठेवायची. आणि खूप सोपं आहे मित्रांनो, काळजी करायचं काहीच कारण नाही. फक्त मला त्याच्यातल्या कन्सेप्ट कळल्या पाहिजेत. रँडम एक्सपेरिमेंट म्हणजे काय, हाऊ टू राईट द सॅम्पल स्पेस, विच इज द व्हॅल्यू ऑफ नंबर ऑफ इयर्स, याचा जर मला अर्थ कळला तर मला वाटतं उदाहरण सोडवणं खूप सोपं आहे. चला बघूया सेकंड एक्झाम्पल. ए कॉइन इज टॉस्ड. राईट द सॅम्पल स्पेस अँड फाइंड द व्हॅल्यू ऑफ एन ऑफ एस. बघा तिथं क्वेश्चन झाल्यानंतर तुम्ही एक सेंटेन्स लिहा. ए कॉइन इज टॉस्ड, देन वी हॅव टू गेट सॅम्पल स्पेस ॲज फॉलोइंग असं सेंटेन्स लिहा. तुम्ही समजून लिहिलं आहे असा याचा अर्थ होतो. देअरफॉर एस इज इक्वल टू इंटू कर्ली ब्रॅकेट. You remember that, my dear students, when you toss the coin, then you have to get how many possibility? 2 possibility. One is head or tail. एक छापा तर मिळेल किंवा एक काटा तर मिळेल. Therefore, when we write this result, these outcomes in set form, then this set form is called sample space. You always remember. S is equal to, in curly bracket, H comma T. You can write T comma H. You also write T comma H. तुम्हाला दिलेल्या ज्या आउटकमच्या पॉसिबिलिटी आहेत ते सर्व पॉसिबिलिटी कॉमा देऊन तुम्ही जेव्हा संचयाच्या स्वरूपात मांडता त्यालाच आपण सॅम्पल स्पेस म्हणतो. देन आय आस्क द क्वेश्चन, राईट द व्हॅल्यू ऑफ एन ऑफ एस. सर, वी हॅव टू नो all elements count
in given sample space. Then this number of element in sample space is known as value of n of s. Very good, very nice. Then tell me what is the value of n of s? Sir, 1, 2. Therefore, number of s is equal to 2. किती एलिमेंट आहेत? 2 एलिमेंट आहेत, म्हणून n of s is equal to 2. Then you have to get answer n of s is equal to 2. In this way, you know how to ask the example in SSC board exam, 1 marks or 2 marks. You can solve these 2 examples. Then we observe a table. एक ॲक्टिव्हिटीचा टेबल विद्यार्थी मित्रांनो मी दिलेलं आहे तुम्हाला. याच्यामध्ये मी सगळ्या किमती ऑलरेडी दिलेल्या आहेत. मी ॲक्टिव्हिटीच्या स्वरूपामध्ये जेव्हा तुम्हाला प्रश्न देणार आहे त्यावेळेस यातल्या मी ब्लँक स्वरूपामध्ये काही गोष्टी देणार आहे. यू ऑब्झर्व केअरफुली. आता समजून घ्या हा टेबल कसा आहे तो. सम एक्झाम्पल्स ऑफ फायनाईट सॅम्पल स्पेसचे मी काही एक्झाम्पल दिलेले आहेत. यू लिसन केअरफुली, यू सी केअरफुली. इन दिस टेबल 4 columns are present. In first column serial number, second column random experiment, name of random experiment, third column how to write the sample space, and last column number of sample points in given sample space. Then we do the first experiment, random experiment. 1 coin is tossed, then s is equal to, we have to write the sample space in curly bracket h comma t. What is the value of n of s? 2. Then you see second random experiment, which is 2 coins are tossed. विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. 2 coins are tossed or 1 coin tossed 2 times. These 2 meanings are same. या दोन्हीचा अर्थ एकच विद्यार्थी मित्रांनो. एक नाणी दोनदा फेकले किंवा 2 coins are tossed one at a time, दोन्हीचा अर्थ एकच. म्हणून रँडम एक्सपेरिमेंटमध्ये नेहमी लक्षात ठेवा, 2 नाणी एकाच वेळी फेकली किंवा 1 नाणे दोनदा फेकले यांचा सॅम्पल स्पेस नेहमी सेमच असतो, लक्षात ठेवा. आणि हाऊ टू राईट द सॅम्पल स्पेस, यू सी केअरफुली. s is equal to in curly bracket h comma ht comma th comma tt. आता मला सांगा, 1 नाणी दोनदा फेकली किंवा 2 नाणी एकाच वेळी फेकली तर आपल्याला काय काय पॉसिबिलिटी मिळतील? 1-2 हेड तर मिळतील किंवा 1 हेड 1 टेल मिळेल किंवा 1 टेल 1 हेड मिळेल किंवा दोन्ही टेल मिळतील. बरोबर आहे. आणि तेच सर्व एलिमेंट जेव्हा तुम्ही सॅम्पल स्पेस म्हणजे संचाच्या स्वरूपात मांडता, दिस इज कॉल्ड सॅम्पल स्पेस. देन यू राईट द व्हॅल्यू ऑफ एन ऑफ एस. हाऊ टू राईट द एन ऑफ एस? सर, वी नो number of all elements in given sample space is called n of s. Yes, okay. You count it 1, 2, 3, 4. Therefore n of s is equal to 4. लक्षात ठेवा, एच एक एलिमेंट आहे, एच टी हा दुसरा एलिमेंट आहे, टी एच हा तिसरा एलिमेंट आहे आणि टी टी हा चौथा एलिमेंट आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थी परीक्षेमध्ये एच 2 धरतात. तो एच हा एकच एलिमेंट आहे, कॉमा दिलेला आहे. कॉमा देऊन प्रत्येक एलिमेंट मांडला जातो, लक्षात ठेवा. म्हणून काउंट कसं करायचं ते लक्षात येऊन तुमच्या आलं पाहिजे. देन यू सी नेक्स्ट एक्झाम्पल. 3 coins are tossed one at a time or 1 coin toss 3 times. 1 नाणे 3दा फेकले किंवा 3 नाणी एकाच वेळी फेकली. हाऊ टू राईट इट्स सॅम्पल स्पेस, हाऊ टू गेट द सॅम्पल स्पेस, हाऊ टू गेट द पॉसिबिलिटी ऑफ गिवन random experiment. These are all random experiments. How to write the sample space? You see, s is equal to in curly bracket h comma hht comma hth comma thh comma htt comma tht comma tth comma ttt curly bracket completed. आता काही विद्यार्थी म्हणतील, सर हे पाठ करायचं का? मी नाही आहे. त्याचं टेक्निक मी सांगतो विद्यार्थी मित्रांनो. पहिला आणि शेवटचं तुमच्या लक्षात राहील.
तिन्ही एच असतात, शेवटी तिन्ही टी असतात. आता तुम्हाला मधले लिहायचा प्रॉब्लेम येतो आहे, त्यासाठी मी आज टेक्निक तुम्हाला देतो. पहिला एच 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 तीनदा लिहिला की तिसऱ्या वेळेस जो टी लिहायचा आणि त्या टीची जागा बदलत जायची. बघा मी काय केलं बघा, एच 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 लिहिला, नंतर एच एच टी लिहिला, 3 नंबरला घेतला, नंतर दुसऱ्या वेळेस तो टी कुठं आला, 2 नंबरला आला, नंतर तिसऱ्या वेळेस तो कुठं आला, 1 नंबरला आला. अशी टीची जागा बदलली. आता काय करूया, एचची जागा बदलूया. म्हणून पहिल्यांदा मी काय घेतलं बघा, 1 नंबरला एच टी टी. आता एच मी काय करतो, राईटला सरकवत चाललेलो आहे बघा, एच टी टी, नंतर काय येणार, जागा 2 नंबरला येणार राईटला. एच लेफ्ट टू राईट चाललो आहे आणि इकडं राईट टू लेफ्ट येत होतो, लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं एचची जागा बदलायची. पहिल्या याच्यामध्ये, दुसऱ्या याच्यामध्ये एच एच टी टी, नंतर कुठे घेतलं एच 2 नंबरला बघा, टी एच टी, नंतर 3 नंबरला टी टी एच, आणि शेवटचं तर माहिती आहे आपल्याला टी टी. म्हणजे टी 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 हे लिहिण्याचं टेक्निक तुम्हाला जर आलं तर मला वाटतं तुम्ही कधीच चुकू शकत नाही. पहिल्यांदा एचची जागा टीची जागा बदलत जायचं, नंतर काय करा, एचची जागा बदला. म्हणजे एच 1 नंबरला, 2 नंबरला, 3 नंबरला. आणि ज्यावेळेस तुम्ही जे बदलता बाकीची अक्षरं आहे तशी ठेवायची त्या त्या प्लेसला. फक्त तुम्ही प्लेस कुणाची बदलताय, एच टी याचीच पहिल्यांदा टीची प्लेस बदलताय, नंतर एचची प्लेस बदलताय. ते लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. मला वाटतं ते सरावानं तुमच्या लक्षात येईल. देन यू राईट द व्हॅल्यू ऑफ एन ऑफ एस. एन ऑफ एस इज इक्वल टू 8. यू काउंट इट. How many element in given sample space? Sir, 8. Very nice. Therefore, number of S is equal to 8. This is most important chart. You observe it. Then, when you see this video, विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही पॉज करा आणि तुमच्या वहीमध्ये हा तक्ता लिहून काढा आणि त्याचा सराव करा. म्हणजे निश्चित तुम्हाला याचे मार्क्स मिळतील. त्यानंतर दुसरा एक कन्सेप्ट आज आपण विद्यार्थी मित्रांनो समजून घेणार आहे, तो म्हणजे तो कोणता कन्सेप्ट आहे बघा, प्लेईंग कार्ड्स. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो सुट्टीमध्ये आपलं मनोरंजन होण्यासाठी पत्ते खेळत असता आणि पत्ते खेळत असताना तुम्हाला बऱ्यापैकी याचं ज्ञान आहे. तरी देखील नसेल तर तुम्ही जरूर पत्त्याच्या कॅटमधलं आपल्याला गणितीयदृष्ट्या ज्ञान असणं आवश्यक आहे, माहिती असणं आवश्यक आहे. हाऊ मेनी प्लेईंग कार्ड्स? 52 कार्ड्स. These 52 cards are divided 2 parts, 26 red and 26 black cards. In 26, then we divide 2 parts, heart and diamond. त्यालाच आज मराठीमध्ये आपण बदाम पत्ते आणि चौकट पत्ते म्हणतो. And in second part, we divide 2 parts, which is spade and club. त्यालाच मराठीमध्ये इस्पिक पत्ते आणि किलवर पत्ते म्हणतो. हे बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहीत आहे, पण माहीत असलं तरी विद्यार्थी मित्रांनो मुद्दाम मी ओळख करून दिलेली आहे की इस्पिकचे कार्ड किती असतात, किलवरचे कार्ड किती असतात, चौकटचे कार्ड किती असतात, बदामचे पत्ते किती असतात, हे तुम्ही स्वतः प्रत्यक्ष अनुभव घ्या आणि मगच तुम्हाला खऱ्या अर्थाने हे उदाहरण कळणार आहे. त्यानंतर मी एक फ्लो चार्ट दिलेला आहे पहा, तो फार महत्त्वाचा आहे. तो फ्लो चार्ट यू ऑब्झर्व दिस. Total cards in given pack of card of playing cards 52. Then you remember that, my dear students, these 52 cards are divided in 2 parts, 26 red cards and 26 black cards. These 26 cards are divided in also 2 parts. One part is heart, 13 cards which is red, then 13 diamonds cards which are red card. Then in another part 26 black cards are also divided in 2 parts. First is 13 club cards and 13 spade cards. You observe the flow chart, most important. Then you see the below some lines. त्याच्या खाली काही मी ओळी दिलेल्या आहेत पहा. अतिशय त्या ओळी महत्त्वाच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. प्रत्येक ओळ तुम्हाला समजणं फार गरजेचं आहे. इन ए पॅक ऑफ प्लेईंग कार्ड्स देर आर 4 सेट्स. विद्यार्थी मित्रांनो या प्लेईंग कार्डमध्ये किती सेट्स असतात? 4 सेट्स असतात, 4 संच असतात.
प्रत्येक संच हा 13 कार्डचा असतो, लक्षात ठेवा. आता या 13 कार्डचं विभाजन कसं असतं बघा. विच आर हर्ट, डायमंड, क्लब अँड स्पेड, हे 4 प्रमुख सेट झाले. इन इच सेट देअर आर 13 कार्ड्स ॲज, आता 13 कार्ड कोणते बघा. ॲज किंग, क्वीन, जॅक, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 अँड एश. एश म्हणजेच एक्का. देअर आर 4 किंग अँड 4 क्वीन, 4 जॅक आर कॉल्ड फेस कार्ड. यालाच चित्रयुक्त पत्ते म्हणतात, लक्षात ठेवा. कारण हा कन्सेप्ट फार महत्त्वाचा आहे. उदाहरण सोडवताना चित्र कार्ड किती असतात पत्तेच्या कॅटमध्ये, लक्षात ठेवा. 4 राजे असतात, 4 राणी असतात आणि तुम्ही त्याला घुले काय म्हणता ते 4 असतात. असे चित्रयुक्त पत्ते टोटल 12 असतात. देअरफॉर वी हॅव टू नो 12 कार्ड्स आर नाउन ॲज फेस कार्ड. मी FC शॉर्टमध्ये लिहिले पा. FC मीन्स नथिंग बट फेस कार्ड. असे 12 चित्रयुक्त पत्ते तुमच्या कॅटमध्ये असतात. हे जर मला स्ट्रक्चर पत्त्याचं माहीत असेल तर एक्झाम्पल सोडवणं खूप सोपं आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला प्रत्येक पार्टमध्ये किती प्रकारचे पत्ते असतात हे तुम्हाला अभ्यासता येईल. विद्यार्थी मित्रांनो, ही डायग्रॅम तुमच्या वहीमध्ये व्हिडिओ पॉज करून जरूर काढा. ती वाक्य लिहा आणि याचा अर्थ समजून घ्या. काही शंका वाटत असेल तर मला जरूर मेसेज करा. विद्यार्थी मित्रांनो, याच्यावरचे एक्झाम्पल आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण इथंच थांबणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ज्या काही प्रॉबिलिटीची एक्झाम्पल सोडवण्यासाठी जे काही रँडम एक्सपेरिमेंट आपण पाहिलेले आहेत. रँडम एक्सपेरिमेंट म्हणजे काय, हाऊ टू राईट द सॅम्पल स्पेस ऑफ गिवन रँडम एक्सपेरिमेंट, हाऊ टू राईट द व्हॅल्यू ऑफ n(s) ऑफ गिवन सॅम्पल स्पेस, याचा पूर्णपणे अभ्यास आपण आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. शिवाय प्लेईंग कार्ड्स जे पत्त्याचे आहेत त्याच्यावर आधारित काही आपल्याला कन्सेप्ट, काही चित्राचे पत्ते माहीत असणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथंच थांबूया. थँक्यू.